नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये। तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ दिवाळी स्पेशल व्हिडिओ आहे। तर बघा, सगळे कसे नटून थटून एकदम मस्तपैकी राहिले आहेत। सुरेखा एकदम छान दिसते, मैथिली पण, शुभम पण आणि मी पण सगळे एकदम छान नटून मस्तपैकी तयार झाले आहेत। मंडळी, सगळी पूजेची तयारी पण आम्ही केलेली आहे। तर सुरेखाला विचारूया, तिने फराळ पण केला तू? सगळा फराळ पण तिने केला आहे। तर तिला तिच्याकडून आपण कोणता फराळ केला बघूया आणि आपण नंतर पूजा करून घेऊया। तर चला, काय काय फराळ म्हणलं दाखव बघू। हे बघा, हे सगळा फराळ केलेला आहे दिवाळीचा। हे आहेत अनारसे, हा आहे चिवडा पोह्यांचा, पातळ पोह्यांचा, हे आहेत चकली, ह्या गोड शंकरपाळ्या, हे आहेत बेसनचे लाडू, हे आहेत रव्याचे लाडू आणि इथे आहेत करंज्या। तर मंडळी बघा, एक नंबर असा दिवाळीचा फराळ तिने तयार केलेला आहे। आणि बघा, पूजेची तयारी पूर्ण झालेली आहे। आता ती पूजा करून घेईल। तर चला, आपण आता सगळ्यांनी मिळून त्या पूजा करून घेऊया। तर मंडळी बघा, सुरेखा आता पूजा करते आहे आणि बाहेर भरपूर असे लोक फटाके फोडत आहेत। आवाज येतो असेल, आवाज तुम्हाला येत असेल बघा व्हिडिओमध्ये। तर मंडळी, तुम्ही पण आमच्यासारखी पूजा करता की नाही हे आम्हाला कमेंट करून सांगा। मंडळी, सुरेखाने पूजा करून घेतलेली आहे। पूजा करतो, चला। मंडळी, आता सोहमी पूजा करून घेतोय आणि बघूया आता काय मागणं मागतोय तो। काय मागणं मागणार आहे ते? तर मंडळी, आता मैथिली पूजा करते। मैथिली इकडे बघ जरा, छान नटली आहे आज एकदम दिवाळी। रांगोळी काढून दिवसभर ती दमली आहे। दुपारपासून ती रांगोळी काढतोय। मी पण मदत केली, सुरेखानं थोडीफार मदत केली। तर छान अशी तिने आज रांगोळी काढली आहे। तुम्हाला सुरुवातीला बघितली असेल तुम्ही। सदा सर्वयोग तुझा घ्यावा, तुझे कारणे देह माझा पडावा। वैशू नको करुण ऐका मागणे हेची आता। जय जय रघुवीर समर्थ, मोरया मोरया मी बाळदाणे। तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी। मोरेश्वरा बापुरार कोटी, मंगलमूर्ती मोरया गणपती। महालक्ष्मी माते की जय। बाबा तिथे मला घर तर मंडळी, आपली आता पूजा झालेली आहे। सगळ्यांनी पूजा करून घेतलेली आहे। तर मुलाने आता फटाके आणलेले आहेत
हे आपल्याला फोडायला जायचं आहे. तर चला आता आपण फटाके फोडायला जाऊया. तर मंडळी, हा दिवाळी विशेष ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मंडळी, तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा. तर मंडळी, बाय.